तिच्या आठवणींचा हात धरून. आज ना मी सुखाच्या गावी गेले. कधीतरी माझं असलेलं, पण आता आईविना नसलेलं ते गाव. आईचे वाट बघणारे आतुरलेले डोळे मी दरवाजावरच अनुभवले. तिच्या घरात पाऊल टाकलं आणि पटकन आठवणींचा सडाच पडला माझ्या अंगावर. तो मला पारिजातकाचा भासला, सुगंधित, मोहरून टाकणारा. स्वतःचं असं काहीच न ठेवता समर्पित भावनेने आनंद देणारा. तिथल्या एक एक वस्तूने तिची आठवण व्यक्त करण्याची जणू चढाओढच लावली. हिचं ऐकू की तिचं, अशी माझी अवस्था झाली. त्या सगळ्या आठवणींची साक्षीदार असलेली मी, सांगण्यासाठी त्या आतुर आणि ऐकून त्या जगण्यासाठी मी आतुर. मग मैफिल जमलीच. त्या वस्तूंवर मायेनं मी हात फिरवत राहिले आणि आईने किती हौसेने, कष्टाने त्यांना या घरात आणलं होतं याचा सारीपाटच मांडला गेला. डोळ्यांनी नेहमीप्रमाणे अभिव्यक्त होताना बरसणंच पसंत केलं, कारण त्या आठवणींच्या भावना मी सहजी सांभाळू शकलेच नाही. त्या अश्रूतून तोच पारिजात दरवळत राहिला. तिथली एक एक वस्तू आनंदाने बोलू लागली, कारण त्यांच्या माहेरचं, जीवाभावाचं कोणी आलं होतं. पण त्या आनंदावर मध्येच आईच्या आठवणींची गडद छाया रडवून जायची. न जाने क्यों होता है यूं जिंदगी के साथ, अचानक ये मन किसी के जाने के बाद करे फिर उसकी याद, छोटी छोटी सी बात, न जाने क्यों. आईची विरहवेदना काय आहे हे त्याही प्रत्यक्ष जगत असाव्यात. तिचा हात सतत मायेने त्यांच्यावरून फिरत असायचा आणि त्या खूप सुंदर देखण्या दिसायच्या, स्वच्छ, लखलखीत. तिच्या ऊर्जेच्या अनुपस्थितीने त्यांना आलेली मरगळही त्या बोलून दाखवत राहिल्या. खरंच माणसाशिवाय वस्तूंना मोल नाही, पण त्याच वस्तूंसाठी माणूस मात्र असलेल्या जीवाचं रान करतो आणि वस्तू मात्र सोडून जातो इथंच. वो अनजाने पल ढल गए कल, आज वो रंग बदल बदल रहे है चल, न जाने क्यों. कधी काळी माणसांनी भरलेलं ते घर आज विराण भासलं. कधीतरी निवांत क्षणी, कातरवेळी मला या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या, असं म्हणणारी माझी आई मला नेहमी भासते. असलेल्या आईची किंमत ती नसताना जास्त भासते. अज्ञाताच्या प्रवासाला गेलेली आई फक्त आपल्या अश्रूंमध्ये वास करते. जेव्हा जेव्हा तिची आठवण येईल तेव्हा तेव्हा ती अश्रूंमधून आपली उपस्थिती दाखवतेच. पण ती आपल्या बाळांसाठी येते. येणं अनिवार्य असतं तिच्यासाठी. आई, अशी ओढ दाटे तुझ्या स्पंदनातून, आकांत माझ्या उरी तेवढा. आई असताना तिला जपलं की ती नसताना आठवणींचा पारिजातक म्हणजे सुगंधाचा शांत उत्सव भासतो. आठवणींच्या पारिजातकाखाली तुझीच धाकटी सीमा कांचन.